सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा सांगली मिरज रोड मिरज। नागपूर मुंबई महामार्गावर तर्र्या दारूच्या नशेतील लक्झरी बसचा चालक बस सोडून पसार झाल्याने प्रवाशांना हाल सोसावे लागले। सुलतानपूर येथे अशाच एका खासगी लक्झरी बसचा चालक दारूच्या नशेत तर असल्याचे प्रवाशांच्या लक्षात आल्याने रात्री 10:30 सुमारास वाशिम जिल्ह्यातील रिसोडवरून खंडेराय ट्रॅव्हल्सची खासगी ट्रॅव्हल्स बस अंदाजे 35-40 प्रवासी घेऊन पुण्याकडे जात होती। दरम्यान सुलतानपूर येथे या बसचा चालक दारूच्या नशेत तर असल्याचे लक्षात आल्याने प्रवाशांनी विचारपूस केली असता या तळीराम चालकाच्या तोंडातून शब्दही निघत नव्हते, तर तोंडातून दारूचा प्रचंड वास येत होता। रस्त्याने प्रवासादरम्यान गाडी सुसाट वेगाने वेडी वाकडी हा तळीराम चालवत होता। या बसमधून सुलतानपूरपर्यंत प्रवाशांनी जीव मुठी धरून प्रवास केला, यामुळे प्रवाशांचा राग अनावर झाला होता। हा वाद बघण्यासाठी अनेकांनी गर्दी केली। दरम्यान प्रवाशांचा प्रचंड राग बघता आपली काही खैर नाही हे लक्षात आल्याने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन हा तळीराम चालक बस सोडून फरार झाला। मात्र प्रवाशांना लहान लहान मुला बाळांसह रोडवरच गैरसोयीचा सामना करावा लागला। सांगा ना, विठ्ठल जसराव देवडे। कुठून आले? बाळखेड। बाळखेड कोणता तालुका? रिसोड। रिसोडून आलो होतो। कुठं जायचं? जोर असं पुण्याला। काय झालं मग? पुण्याला तर आपले नाही का शारा, हो त्या समोर आल्यावर ड्रायव्हर दारू पिलं होता, डायरेक्ट गाडी खाली घातली। तुम्हाला कसं समजलं दारू पिलं होता म्हणून? दारू पिल म्हणजे ते वास येत होता तोंडाचा, डायरेक्ट त्याला बोलता बी नव्हतं, मग काय झालं तर आम्ही गाडी थांबवली इथं आल्यावर। किती जण आहे? 20-25 जण असतील।